सोनाली, स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये। आणि आज आहे धनतेरस। तर धनतेरसच्या माझ्या सगळ्या गोड ताईंना, मैत्रिणींना, सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा। त्याच्या आधी घरातली साफसफाई झाली, त्याच्यानंतर दिवाळी झाली, त्याच्यानंतर मग फराळ झालं आणि त्याच्यानंतर आता अंगणाची पण सफाई झाली। आता आज करायचं आहे अंगणदार वगैरे सगळं डेकोरेट करायचं आहे। तर मी जसं येईल तसं करते, जसं जागा वगैरे अवेलेबल आहे तसं करते। वरच्या साईडला एवढं हे नाहीये की मी जास्त करून माळा वगैरे लावू शकू, असं काही सिस्टम नाहीये, पण मी अंगणात करते आणि खरोखर ते अंगणातलं लुक खूप छान वाटतं। जसं टिपिकल लुक असतं ना तसं लुक येतं। तर चला ते पण मी तुम्हाला सगळं शेअर करणार आहे। थोडासा वेळ मी गॅप घेतला, इतर कुठली कामं होती ती केली, बसून बोलते, उभारून एक सलग होत नाही। आणि त्यात आता धन्वंतरीची पूजा आहे आज वगैरे, तर ते पण करायचं आहे। बघूया आता ते कसं कसं होतंय काय। मला जायचं होतं आज महालक्ष्मीला, पण आता यांच्यावर डिपेंड आहे, थोडंसं लेट आलेले आहेत। काय होते काय झालं। आणि आर्यन आणि किट्टोची सदा गदा फक्त आणि फक्त भांडण भांडण भांडण, त्या दोघांचं काही बघायला मिळत नाही। तर आता आकाशकंदील वगैरे काढलेला आहे, थोडासा लेट झाला कारण माझी इतर कामं उरकत होते। या टाइमला आता दिवाबत्ती अंगणातली लागायला पाहिजे होती, पण काही प्रॉब्लेम नाहीये। आता आपण सगळी तयारीला लागूया। सगळं कशा प्रकारे मी डेकोरेट करते ते तर मी शेअर करणारच आहे। आणि हो, माझ्या सगळ्या गोड ताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून आभारी आहे मी, कारण एवढं बिझी असूनही त्या व्हिडिओ बघतात स्पेशली आणि कमेंट पण करतात आणि सांगतात की सॉरी ग मला नाही जमलं, एक दोन दिवस कमेंट करायला बिझी होते, तर काही प्रॉब्लेम नाही। आणि हो, मला एक ताई कमेंट करते की सोनाली खूप सारं काम असेल, खूप थकले असतील, एक दिवाळीपर्यंत तू रिप्लाय नाही दिला तरी चालेल। तर त्या ताईंचे अगदी मनापासून आभारी। पण तुम्ही तुमचं प्रेम आहे ते व्यक्त केलेलं आहे, पण रिप्लाय देणं हे माझं काम आहे। मला रिप्लायला कमीत कमी 2-2.5 ते 3 तासाचा वेळ लागतो, आणि तो संध्याकाळी जेवण खाणं वगैरे झाल्यानंतरचा मी काढते। तुम्हाला ज्यावेळेला रिप्लाय येत असेल त्यावेळेला माहीत होत असेल कशा प्रकारे असते, किती वाजता येतात। तर हो, माझं देण्याचं काम आहे ते मी करत आहे, कारण तुमचं प्रेम आहे त्या 2.5 तासामध्ये ना, ज्या वेळेला तुमच्या मी त्या कमेंट्स वाचते ना, त्या 2.5 तास माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट असतात, कारण भरभरून असं प्रेम मिळत असतं, तर ते मी मिस नाही करू शकत। तर चला मग, सगळ्या माझ्या गोड ताईंचं मस्तपैकी चाललं असेल, सगळ्या जणींचं कोणी माहेरी जाण्याची तयारी असेल, कारण लक्ष्मीपूजनापर्यंत सगळेजण आपापल्या घरी असतात, जसं माझंही रुटीन आहे। लक्ष्मीपूजन झालं रे झालं की दुसऱ्या दिवशी सगळेजण जातात। आणि काही जागी असं असतं बघा की दिवाळीच्या आधीच गावी जातात, त्या पण मला कमेंट येत आहे की आम्ही गावी चाललेलो आहोत। तर चला असंच प्रेम करत राहा, मी पण बघूया। आता माझं जाण्याचं प्लॅन आहे, आता ते उद्या समजणार फिक्स काय आणि काय नाही ते। तर सुरुवात माझी झालेली आहे ते म्हणजे तोरण लावण्यापासून। तर हे तोरण तुम्हाला माहिती आहे, मी काही दिवसापूर्वी अगोदरच आणलेलं होतं, आणि ज्यावेळेला दसरा होता त्यावेळेला एकदा लावलेलं आणि आता एकदा लावत आहे। मला हे बऱ्यापैकी वाटलं, म्हणजे त्याची क्वालिटी वगैरे जे असतं ना, फक्त एवढंच आहे की ते दरवाजाला पुरत नाही, एक्स्ट्रा जे आहे ना कापड ते लावावं लागलेलं आहे। आणि आता काढलेली आहे इथं लायटिंगची माळ। तर ह्या ज्या माळा आहेत ना, ह्या दिवाळीसाठीच मी आणून ठेवलेल्या आहेत, खूप दिवस झालं। आणि प्रत्येक वर्षी दिवाळीला या माळा ना आम्ही लावतो झाडांवरती, तर खरोखर याने लुक खूप छान येतं। ज्यांच्याकडे अशा प्रकारे झाडं आहेत त्यांनी झाडासनी लावून बघा, खरोखर एक अंगणाची जी ही म्हणतात ना सुंदरता, तर या माळा आणि वाढवतात। तसं तरी अंगणामध्ये एक झाड असो किंवा 2 असो किंवा असंख्य असो, ते अंगणाची जी हे म्हणतात ना खुलूनच येतं, सौंदर्य म्हणतात ते। आणि इकडच्या अलीकडच्या साईडचं झाड तुम्हाला दिसत आहे, थोडासा कलर वेगळा दाखवलेला आहे, कारण त्या झाडाला आता रिपोर्टिंगची वेळ आलेली आहे। तर केलेला आहे व्हिडिओ मी, तयार आहे तो व्हिडिओ, फक्त तुमच्यापर्यंत पोहोचवायचा आहे की झाडांची मी केअर कशी करते, कोणतं खत वापरलेलं आहे आणि कशा कशा प्रकारे वापरतो। फक्त हे दिवाळीची व्हिडिओ होते म्हणून मी तो नाही शेअर केलेला, पण येईल उद्या परवा 1-2 दिवसामध्ये तो मी पाठवणार आहे तुम्हाला। तर बस मला होतं तेवढं मी इथं लायटिंग वगैरे केलेलं आहे, बाकीचं करणार आहेत मिस्टर, कारण वरती चढायचं वगैरे हे काय मला होत नाही, जेवढं येतं तेवढं मी केलेलं आहे। त्याच्यानंतर आलेले आहे आता पंत्या, तर पंत्यांना मी काढलेले आहेत। आणि हो, काल मला एका त्यांची कमेंट आलेली की गेल्या वर्षीची जी पंती आहे ती वापरायची नाही आहे, जर वर्षाला नवीनच आपण पंत्या वापरायच्या। हो, सगळं मान्य आहे, पण ह्या पंत्याना होत्या मग या काय करायच्या तरी काय। पण यावर्षी पण मी नवीन आणि पंत्या आणलेल्या आहेत, कमीत कमी 1 डझनच्या आसपास मी नवीन पंत्या आणलेल्या आहेत। ह्या ज्या तुम्हाला माझ्या हातात दिसत आहेत ना पलीकडे, त्या नवीन आहेत आणि या जुन्या आहेत। आणि हे बघा, हे किट्टोने स्कूलमध्ये ना तिनं हे व्यवस्थित असं पेंटिंग केलेलं आहे। आणि मला ना माझ्या ताईंच्या अशा कमेंट येतात की
जे आपले यंत्र असतं श्रीयंत्र, त्याला मेरू श्रीयंत्र म्हणतात, त्याची पूजा कशी करायची असते. तर त्याची पूजा जी असते ना, लक्ष्मीपूजन ज्या दिवशी असतं ना त्या दिवशी आपण करायची असते. तर काही नाही आहे, तुम्ही आहे तसं जे अभिषेक वगैरे आपण करतो ना त्या प्रकारे करा आणि धुवून आपली पूजा करून घ्या. त्याला एक्स्ट्रा काही आपल्याला करायचं नसतं. फक्त ज्यावेळेला आपण नवीन श्रीयंत्र असतो ना त्यावेळेला मात्र दही, दूध, तूप, केळ ह्या सगळ्याचं आहे ना एक चांगलं पंचामृत बनवून त्याने ते धुयाचं असतं. पुन्हा गरम पाण्याने धुयाचं असतं आणि मग ते आपल्या देवाऱ्यामध्ये स्थापना करायची असते. पण ज्यांच्याकडे नाही आहे, ज्यांना आणण्याची इच्छा आहे ना, त्यांनी कुठेही ते मिळतं. मला खूप कमेंट येतात की मिळतं कुठे. तर जिथं देव वगैरे मिळतात किंवा भांड्यांची दुकानं वगैरे असतात बघा, तिथं ते आरामात तुम्हाला मिळतं. मी तर आता कोल्हापूरमध्ये असल्यामुळं महालक्ष्मी मंदिर जे आहे ना माधवा रोड, तिथं सगळं मिळतं आणि सगळं मी तिथूनच घेऊन येते. आणि पुन्हा पुढे तुम्हाला सांगेन की काय काय आपण या दिवशी आणू शकतो. तर इथं बाहेर चाललेले आहे यांची तयारी. राहिलेल्या ज्या काही माळा लावायच्या होत्या ना त्या ह्यांनी लावून घेतलेल्या आहेत. आकाशकंदील वगैरे सगळं लावलेलं आहे आणि लावल्यानंतरचं लुक बघा. आम्हाला असं वाटतं की आणि 1-2 माळ यामध्ये आणून लावावी, पण ते दुसऱ्या दिवशी पाणी वगैरे मला घालायचं असेल ना तर ते सगळं मला काढून ठेवावं लागतं आणि मग पाणी घालावं लागतं. बघूया, आता स्प्रे बॉटल मी आणलेली आहे, त्यानेच आता मला एक 8 दिवस इथं पाणी घालावं लागणार आहे. तर आता इथं मी दिवा जो घेऊन आलेले आहे तो म्हणजे आपण यमाला जो दिवा लावतो ना तो. तर 4 दिवे लावावे लागतात. 4 दिवे म्हणजे 4 वाती असतात चारही दिशांनी. असं म्हणतात की दक्षिणेकडे दिवा हा तोंड लावून आजच्या दिवस लावावाच, पुन्हा कधीही दक्षिणेकडे तोंड करून दिवा लावला जात नाही. तर आता या दिव्याची मी पूजा वगैरे करत आहे. खूप जागी प्रथा वेगवेगळी आहे, कोणी कणकेचा करतं, कोणी कशाचा. आमच्या इथे ना आहे असा 4 मुखी जो असतो ना तो लावला जातो. बस मी मुलांना वगैरे पाया पडायला लावलेला आहे आणि घरामधील जेवढी काही लोक असतात ना त्या सगळ्यांनी या दिव्याची पाया पडायची असते. काय काय म्हणायचं असतं ते मला काही नाही येत, पण मी फक्त दिवा वगैरे लावण्याचं काम केलेलं आहे. आणि आता मी जाणार आहे मार्केटमध्ये, कारण आज असं बोललं जातं की एखादं भांडं जे असतं ना ते आणावं. तर मी विचार केलेला आहे की आता तांबा किंवा पितळ या दोन्हीपैकीच आपण घेऊ शकतो. कारण असं म्हणतात की स्टील, जर्मन किंवा लोखंड ही भांडी आजच्या दिवस घ्यायची नसतात, म्हणजे आज त्याची खरेदी करायची नसते. पण चांदी, तांबा, पितळ हे घ्यायला परमिशन आहे. तर मी त्यांना तांब्या मागताना त्यांनी बघा हा दिलेला आणि याची पण प्राईस सांगतात 200, 250, एकदम छोटासा आहे. मी म्हटलं एवढ्या छोट्याला एवढं पैसे द्या, त्याचा फायदा पण होणार नाही आहे, कारण माझ्याकडे ऑलरेडी छोटा आहे ज्यामध्ये मी पाणी भरून ठेवते. तर त्यांनी मग हा दिला. तर याची काही डिझाईन पटलेली नाही. सगळे त्या तांब्यावरती ना देवी देवतांचे चित्र वगैरे होते, पण काय होतं का ना कालांतराने मग त्याच्यामध्ये धूळ वगैरे अडकली तर त्याचा म्हणजे पूर्ण सेपच जातो आणि ते सतत आपल्याला घासावं लागतं. प्लेनचं वेगळं असतं, पण अशा प्रकारे डिझाईनचं थोडंसं प्रॉब्लेम देतं. तर यांच्या मित्राचं दुकान आहे हे आणि खास ओळखीतले आहेत. माझ्या घरात खूप सारी भांडी ना मी त्यांच्याकडूनच घेतलेली आहेत. तर मी घरातनं निघालेले भांडं काय घ्यायचं, तर जी माझी अन्नपूर्णा माता आहे आणि श्रीयंत्र जे आहे ना त्याच्याखाली ना एक ठेवायला मला वाटी पाहिजे होती तांदळात, कारण ती जी वाटी आहे ना ते आपली दुसऱ्या धातूमधले व्हाईट कलरचे येतात ना ताट त्यामधली आहेत. त्यांनी मला ते दाखवलेलं, ते काय मला पसंत पडलेलं नाही आहेत आणि जी होती ती साईजनं खूप छोटी होती, त्यामध्ये माझे देव पण बसत नव्हते. तर शेवटी बघा हे एक ताट घेतलेलं आहे जे आपण नैवेद्यासाठी पण वापरू शकतो आणि प्लस त्यांनी सांगितलं आरतीसाठी पण वापरू शकतो. केळीच्या पानाचा जसा आकार आहे ना तसाच सेम आकार आहे. आणि एक छोटासा तांब्या घेतलेला आहे की जसं तुम्हाला म्हटलं मंदिरात माझ्या खूप जागा कमी व्हायला लागलेली आहे आणि तिथं तो तांब्याचा लोटा जो आहे ना कलश तो बसेना.
तर येता येता आज बघा हे लक्ष्मीपूजनला काय काय साहित्य लागणार होतं हे पण मी घेतलेलं आहे आणि एक असलं कापड पण घेतलेलं आहे, कारण आता 2-3 कपडे लागणार. आणि केरसुणी, तर आजच्या दिवशी केरसुणीची पूजा करायची असते, तर कोहळा जो आहे ना तो आणलेला आहे मी. आणि इथं बघा असं म्हणलं जातं की धनतेरस दिवशी जे काही तुम्ही भांडं खरेदी करचाल ना, त्या भांडं जे असतं ना ते घरात रिकामं घेऊन जायचं नाही. तर त्यामध्ये ना अशा प्रकारे धने जे असतात ना ते धने घालायचे आणि मगच ते भांडं आपल्या घरामध्ये घेऊन जायचं. रिकामं भांडं खरेदी केल्यानंतर आज घेऊन जायचं नाही. तर माझ्या गोड ताईंनी कशा प्रकारे केलं ते पण मला जरूर कमेंटमध्ये कळवा. आणि इथं बघा आता लाल रुमाल जो आणलेला आहे तो अंथरून घेतलेला आहे. जो तांब्या नवीन आणलेला तोच घेतलेला आहे पूजेला. नारळ पण मी नवीनच आणलेला, कारण आता एक्स्ट्रा नारळ, एक्स्ट्रा तांबी, कलश लागणार आपल्याला. तांदूळ हंतरलेत आणि त्याच्यावरती हा कलश ठेवलेला आहे. पानं सगळीकडे ठेवलेले आहेत, त्याच्यावरती पण तांदूळ आणि त्याच्यावरती एकावरती गणपती बाप्पा आणि एकावरती लक्ष्मीची जे चिन्ह असलेली पावले असतात ना ते, आणि लक्ष्मी आणि गणपतीचे जे कॉईन मिळतात बघा, कॉईन म्हणजे आपल्या मार्केटमध्ये मिळतात ते ठेवलेले आहेत. इकडच्या साईडला ना धन्वंतरी माता म्हणून ती सुपारी जी आहे ना ती तांदळावरती पुजलेली आहे. घरामध्ये 1-2 सुपाऱ्या माझ्या कायम असतात, ज्या गौरी गणपतीमध्ये किंवा अशा प्रत्येक ह्याच्यामध्ये ना त्या पुजते मी. आणि स्पेशली एका पानावरती ठेवलेले आहेत गोमती चक्र, मी दाखवेन तुम्हाला सगळं डिटेल्समध्ये नंतर. आणि त्याच गोमती चक्रावरती ठेवलेल्या आहेत कवड्या. तर 7 कवड्या, 11 गोमती चक्र हे आजच आपल्याला घेऊन यायचं असतं. मी ऑलरेडी ते आणलेलं आहे पूर्वीच. दर दिवाळीला मी लक्ष्मीपूजनला आणि याला धनतेरसला पूजा करते. ज्या ताईंच्यात नाही आहेत त्या ताईंना मी अवश्य सांगेन, कवड्या ज्या आहेत ना 7 कवड्या आणा आणि 7 किंवा 11 गोमती चक्र आणा. आणि ज्या दिवशी लक्ष्मीपूजन असतं त्या दिवशी मी तुम्हाला सांगेन की लाल कपड्यामध्ये बांधून आहे ना आपल्या देवघरात ठेवा. मला ज्याचे अनुभव आलेले आहेत, ज्याच्यातून मला एक समाधान मिळालेलं आहे, त्याच गोष्टी फक्त मी तुमच्याशी शेअर करत आहे. बाकी याच्या मागे तुम्ही असं काही समजू नका. तर बघा आज पालीचं दर्शन झालेलं आहे. आणि हो, लक्ष्मीपूजन ज्या दिवशी असतं त्या दिवशी पण म्हणतात की पालीचं दर्शन व्हावं, खूप चांगलं असतं. पण ती पाल ना कायम 12 खांब त्या भिंतीवरतीच असते आणि तिथून ना ते खिडकीत येते. तर घरातला नैवेद्य वगैरे दाखवलेला आहे. आणि आता बघून घ्या सगळी माझी पूजा, नैवेद्याला ड्रायफ्रूट वगैरे ठेवलेले आहेत. तर माझी सगळी पूजा वगैरे सगळं झालेलं आहे. टायमिंग आता झालेलं आहे खूप सारं. आणि आता सगळ्या माझ्या गोडताईंना मी शुभरात्री म्हणणार आहे, कारण आज झालं यमदीपदान, धनतेरस, उद्याचा 1 दिवस फक्त गॅप, ती आपली पूर्वतयारी. आणि परवा दिवशी आहे लक्ष्मीपूजन. लक्ष्मीपूजनानंतर 3 दिवस लागोपाठ हे आहे. तर शक्यतो लक्ष्मीपूजन दिवशी 2 व्लॉग येतील, माझ्या अंदाजे 2 येतील, कारण म्हणजे अभ्यंग स्नानाचा आणि दुसरा असणार आहे संध्याकाळची देवपूजा. आता बघूया कशी होतील तशी मी तुम्हाला शेअर करीन. जर 2 ब्लॉग आले तर एक संध्याकाळी 9:30ला येईल आणि एक आपल्या रेग्युलर 2:30ला येईल. तर चला, आजचा दिवस खूप छान गेला. आणि असं म्हणतात की पाल बघावी, आजच्या दिवशी ना पाल बघावी. तर पाल समोर, बरोबर माझ्या समोर आली आहे पाल. इथं फक्त मी खिडकी लावलेली आहे, कारण ती घरात आली की मग पुन्हा काही होत देत नाही. तर बरोबर समोर आलेले आहे, पालीचं दर्शन झालेलं आहे. बाकी आपल्या ह्याच्यात काही मान्यता केलेल्या आहेत त्यानुसार म्हणायचं. तुम्ही आता पाहिलं एक ताट तांब्या आणलेला आहे, जो की देवाऱ्यावरती बसेना प्रॉब्लेम झाला होता त्याच्यासाठी. तर तो तांब्या आणि ताट आपल्याला टोटली कितीला बसलं? 760 रुपयाला. माझ्या ताईंच्या कमेंट येणार मला ते कितीला बसलं, एवढ्यासाठी मी सांगत आहे. 760 रुपयाला ते दोन्ही पण बसलेलं आहे. तर आरुनं माझा शुभारंभ केलेला आहे बघा बत्ताशाचा. तर काय नाही, उद्या आपण दुसरं पॅकेट आणूया. हा, ते खात पण नाही आणि आणलं पॅकेट फोडलेलं आहे. तर चला, तर मग सगळ्या माझ्या गोडताईंना सगळ्यांकडून हॅपी दिवाळी. तर किट्टो, चला सगळ्या मावशांना हॅपी दिवाळी करायचं. 2 दिवस झालं मुलंच दिसत नाहीयेत, बोलत नाहीयेत. तर हे बघा, हे कापड आणलेलं आहे मी, हे कलशाला बांधतात. हे आहे, परवा दिवशी मी तुम्हाला दाखवेन कशा प्रकारे बांधायचं ते.
हे त्या नारळावरती असते आणि हे जे आहे ना हे दिसत आहे हे त्या नारळाला लावतात. तर दाखवते मी तुम्हाला आता ते. तर रुपाली ताईंची मुलगी आहे ईश्वरी, तिचा आज वाढदिवस आहे. तर ईश्वरीला माझ्याकडून खूप साऱ्या वाढदिवसाच्या शुभेच्छा. अशीच हेल्दी राहा, हॅप्पी राहा आणि देव तुझ्या सर्व इच्छा पूर्ण करो. आणि माझ्याकडून माझे खूप सारे भरभरून आशीर्वाद आहेत, खूप सारं प्रेमही आहे. हॅपी बर्थडे ईश्वरी, गॉड ब्लेस यू, मेनी मेनी हॅपी रिटर्न्स ऑफ द डे. आणि असंच प्रेम कर, लव्ह यू. आणि असंच प्रेम करत राहा, लव्ह यू. मला एक ताई म्हणते ते आर्यन कॅमेऱ्यासमोर कम्फर्टेबल होत नाही. तर हो, होत नाही. तो कॅमेऱ्याच्या मागं खूप कम्फर्टेबल होतो तर तो होत नाही. ही वया होते बघा, ही होते होय ना. चला तर मग सगळ्या माझ्या ताईंना सगळ्यांना शुभ रात्री, हॅपी दीपावली, बाय बाय मावशांनो. मावशांनो.